जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत तालुक्यातील उमेदच्या गट प्रेरकांना मानधन मिळालेले आहे, परंतु नवापूर तालुक्यातील उमेदच्या 216 गट प्रेरिका यांना मागील 18 महिन्यांचं थकित मानधन जिल्हा परिषदेच्या भोंगळ कारभारामुळे न मिळाल्याने गट प्रेरकांची कोरोना प्रादुर्भावाच्या काळामध्ये उपासमार होत असून काही गट प्रेरिका या विधवा आणि काही परित्यक्ता महिला असून काही गट प्रेरकांचे 4 वर्षापासूनचं मानधन आणि काहींचं कामावर लागल्यापासूनचं मानधन जिल्हा परिषदेच्या गलथान कारभारामुळे मिळालेलं नाही। गट प्रेरकांना मानधन मिळणे कामी जिल्हा परिषद विभागाला अनेक वेळा अर्ज करून देखील अधिकाऱ्यांशी आज पावेतो चर्चा घडवून आणलेली आहे आणि लेखी आश्वासन देऊनही मानधन न मिळाल्यामुळे कुटुंबाची उपासमार होते। जिल्ह्यामध्ये 144 कलम लागू असल्याने आणि कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव झाल्यामुळे मानधन मिळण्यासाठी सनदशीर मार्गाने धरणे आंदोलन आमरण उपोषण करू शकत नसल्याने आपण आपल्या स्तरावर जिल्हा परिषदचे अधिकारी 50 महिला गट प्रेरिका आणि पक्षाच्या शिष्टमंडळाशी चर्चा घडवून आणावी अशी मागणी भारतीय ट्रायबल पार्टीचे जिल्हाध्यक्ष के टी गावित यांनी केली आहे। भारतीय ट्रायबल पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आज आम्ही शिष्टमंडळासहित माननीय नवनिर्वाचित जिल्हाधिकारी मनीषा खत्री साहेबांना भेटायला आलो होतो आणि येताना आम्ही आदिवासी परंपरागत कलावस्तू ज्या आहेत त्या देण्यासाठी आलो होतो। त्याच्या टोपल्या, 3 प्रकारच्या टोपल्या आणि परंपरागत भाजी बनवण्यासाठी जो तुंबडा म्हणतात छोटासा कमंडल तो घेऊन आलेलो होतो। तो सातपुड्याच्या पर्वतरांगेत उन्हाळ्याच्या दिवसात जेव्हा पाणी कमी असतं त्यावेळेला आदिवासी समाज हा गुरेढोरं चालण्यासाठी सुद्धा जाण्यासाठी त्याचा पाण्यासाठी वापर करतात आणि दुधी म्हणून पण त्याचा पण वापर करतात। त्याच्यानंतर मॅडमांना निवेदन दिलेलं आहे नवापूर तालुक्यातील पंचायत समितीत ज्या उमेदच्या 216 गट प्रेरिका आहेत CRP त्या गट प्रेरिकांना वेगवेगळ्या प्रकारचं आश्वासन माननीय जिल्हा परिषदचे अध्यक्ष ॲडव्होकेट सीमा वळवी, त्याच्यानंतर जिल्हा परिषदचे CO, त्याच्यानंतर गट विकास अधिकारी नवापूर या सगळ्या लोकांनी 3 वेळेला आश्वासन दिलेलं आहे की या महिलांना आम्ही मानधन देऊ असं। आज तक आहे त्या महिलांना, काही महिलांना 4 वर्षापासूनचं थकीत मानधन दिलेलं नाही, काही महिलांना 3 महिन्याचं आणि काही महिलांना सुरुवातीपासून ज्या वेळेस लागले होते तेव्हापासूनचं मानधन आज तक आहेत मिळालेलं नाही। या महिलांमध्ये काही महिला ज्या आहेत त्या परित्यक्त्या आहेत, काही महिला विधवा आहेत आणि या महिलांना कोरोना व्हायरसच्या पिरियडमध्ये त्यांच्या कुटुंबाची उपासमार होत आहे। म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना भेटायला आलो आणि त्यांची तारीख घेतो आहे आणि त्या तारखेसाठी आम्ही मॅडमांना सांगितलं की 50 गट प्रेरिका आणि भारतीय ट्रायबल पार्टीचे पदाधिकारी या सगळ्यांची भेट आपण जर आम्हाला जर भेट भेट दिली घालून दिली तर फार बरं होईल आणि आमच्या अडचणी तुम्ही म्हणजे लक्षात येण्यासाठी आम्ही स्वतः इथे येऊन गेलो। त्यांना आम्ही बिरसा मुंडाचं सभागृह, त्याच्यानंतर रंगावली सभागृह या दोघांपैकी 50 महिलांना बसण्यासाठी व्यवस्था आपण कराल आणि संबंधित CO वगैरे यांना पत्र देऊन आम्हाला बोलवाल।